मीरा भाईंदरमध्ये मराठी महापौर करण्याच्या मागणीला जोर धरू लागलाय। मीरा भाईंदरमध्ये मराठी महापौर नाही झाला तर माझं रक्त सांडेल असा थेट इशारा मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुखांनी दिलाय। यावेळी देशमुखांनी मोठ्या आंदोलनाचा यलगार दिलाय। तर या ठिकाणी मराठी महापौर हवा यासाठी मराठी माणसाचं भव्य आंदोलन केलं जाईल। तसंच संयुक्त महाराष्ट्र लढा मीरा भाईंदरमध्ये पाहायला मिळेल असं सुद्धा त्यांनी सांगितलंय। मराठी महापौर व्हावा यासाठी मुख्यमंत्र्यांनी भाजप प्रदेशाध्यक्षांना निवेदन पाठवलंय। आमच्या हक्कावर आक्रमण नको असं सुद्धा देशमुखांनी म्हटलेलं आहे। मीरा भाईंदर महानगरपालिकेवरती मराठी महापौरच बसेल आणि जर कोणी उद्दामपणा माजोरटेपणा जर केला तर गाठ मात्र मराठी माणसाची आहे। या मीरा भाईंदरने मराठी एकीकरण समितीने काढलेला मोर्चा आपल्या सर्वांच्या लक्षातच आहे। परंतु जर आता पुन्हा कोणी असा प्रकार केला आणि आमच्या नाकावर टिचून जर परप्रांतीय महापौर बसवण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी उग्र आंदोलन होईल।